हे म्हणे थांब म्हणे थांब म्हणे थांब हे थांब रे थांब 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 हे म्हणे ड्रायव्हर खरी ड्रायव्हर ए, चल बाय चल बाय टेस्ला काय रे टेस्ला घेतलं टेस्ला बिसला काय नाही या सगळा ढकला चल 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 हे मेले बैल ढकलतं ढोल आइए, गेलेले. कापसा पहिले आइए आइए ढोल गेलेले. काय झालं? ऍक्शन टेस्ला बोल बाई. ओके, बोल बोल टेस्ला काय नाही टेस्ला बोलले मग अरे हे मेले बैल ढकलतो. कट कट